पण आपण पाहणार आहोत, खूप मोठा धमाका होणार आहे. मुळात म्हणजे इथे चक्क आता राजनला त्याची खरी फॅमिली भेटणार आहे आणि कमळीला तिचे बाबा भेटणार आहेत, सरूला तिचा नवरा भेटणार आहे. त्यामुळे मालिकेमध्ये खूपच इंटरेस्टिंग असं वळण आपल्याला पाहायला भेटतं आहे. आता प्रेक्षकांनो, खरं म्हणजे इतक्या दिवस कमळीचा आणि सरूचा झालेला वनवास फायनली ते संपताना आपण पाहणार आहोत. मुळात म्हणजे हे सगळं झालं आहे ते म्हणजे अन्नपूर्णा आजींच्या कॉलमुळे. कारण काही जरी झालं ना, तरी अन्नपूर्णा आजी ज्यावेळेस इकडे या सरूशी बोलत असतात तेव्हा मात्र राजनने बरोबर तो आवाज ऐकला आहे आणि तोही चक्क आता गावी जाऊन ह्या सगळ्यांची शहानिशा करायची ठरवतो. म्हणजे खरंच हा आवाज मला एवढा ओळखीचा का वाटतोय आणि मुळात म्हणजे हा आवाज मला गौरीसारखा का वाटतोय. खरंच या सगळ्यांनी त्याला काही समजत नाही, काही सुचत नाही. त्यामुळे तो थेट आता तिकडे गावी जाण्याचं ठरवतो. त्यातच अनिका तीसुद्धा गावी गेलेली असते आणि तिला काही करून ऋषीचे सगळे कारनामे आता या नयनताराला दाखवायचेत म्हणून सगळ्यांची व्हिडिओज फोटोज काढत असते. कारण तिला काही करून ऋषी आणि कमळी या दोघांना एकत्र आलेलं बघवत नाही. काही करून या दोघांना वेगळं करायचं असतं आणि मग काय ती ठरवते, आता काही जरी झालं ना ऋष, तरी बघ तुझं मी काय करते. म्हणजे तू मला मला नकार देऊन तू या गावच्यासोबत इकडे अशा अवतारात फिरतोय. आता प्रेक्षकांनो, या सगळ्यांमुळे मात्र खूप मोठा राडा होणार आहे. मुळात म्हणजे जेव्हा आता अनिका ऋषीला भेटली होती तेव्हा तिला तर धक्का बसला होता. पण ऋषीने तिला सांगितलं होतं, काही जरी झालं ना तरी तू मात्र गावी असं राहू नकोस, तू जा मुंबईला. पण अनिका ऐकेल ती अनिका कुठे? बरोबर त्यांच्यावरती वॉच ठेवून असते. नक्की ऋष कुठे जातो, काय करतो आणि खरंच त्या गावच्या आपल्या भेटतोय का? खरंच ते दोघं एकत्र राहत आहेत काय? या सगळ्या विचाराने मात्र अनिकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जरी असं खरंच असेल ना, तर हे खरंच मी नाही असं होऊ देणार. माझा ऋष फक्त माझा आहे. त्या गावछापला मी त्याच्या जवळही नाही जाऊ देणार. आता प्रेक्षकांनो, ह्या अनिकाच्या डोक्यात असे नको नको ते विचार यायला लागतात. त्यामुळे ती ठरवते लपून छपून ना त्यांचं सगळं सिक्रेट्स जाणून घ्यायचे आणि सगळे नयनतारा आंटीला जाऊन सांगायचं. मग बरोबर त्या कमळीला नयनतारा आंटी वटणीवर आणतील. तर दुसरीकडे प्रेक्षकांनो, इकडे सरू मात्र ज्या आवाजात बोलत असते तो आवाज बरोबर राजांच्या कानावर पडल्यामुळे त्याच्याही मनात प्रश्न खूप निर्माण झालेत. समजत नाही काय करू काय नको. पण शेवटी त्याने गावी जाण्याचा निर्णय तर घेतलाच आहे. तो तसा आवाज म्हणजे आजींना थोडंसं म्हणून दाखवतो, पण आजी त्याला समजावू लागतात. राजन, अरे काय रे तू पण, म्हणजे खरंच असू शकतो ना आवाज कुणाचा तरी सेम. त्यामुळे आपण लगेच असा निष्कर्ष काढायला नको आहे रे. आता प्रेक्षकांनो, खरंच राजन गावी कसा येणार, कसं तिथपर्यंत पोहोचणार आणि त्याच्यासमोर कमळी आणि सरू या दोघींचं सत्य कसं येणार आणि ह्या दोघी इतके दिवस लपून का राहतात, या सगळ्या मागचा भूतकाळसुद्धा त्याच्यासमोर येणार का? आणि इथे इथे प्रेक्षकांनो, कशा पद्धतीने आता अनिका आणि तिच्या आजींना सगळं आतापर्यंतच्या कारस्थानाची सगळ्यांची शिक्षा भेटणार, हे खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, खरं म्हटलं तर आता ऋषी आणि कमळी या दोघांची लव्ह स्टोरी दाखवायला हवी. कारण सगळ्याच प्रेक्षकांना आता कुठेतरी या दोघांना एकत्र पाहायला आवडते. म्हणजे काही करून त्यांना ह्या दोघांना एकत्र कशाप्रकारे जास्तीत जास्त पाहता येईल ना असं वाटतंय. आणि सध्या जो ट्रॅक चालला आहे तो म्हणजे कमळी आणि ऋषी या दोघांचाच. पण दोघांमधले मतभेद, यामध्ये लव्ह अँगल वगैरे काहीच नाही तसा. कारण या दोघांमध्ये सतत काही ना काहीतरी गैरसमज होत आहेत. आता यातच इकडे बिचारी कमळी, ती मात्र पुरती तुटून गेली यातून. तिला समजत नाही या सगळ्यांना कसं फेस करू मी. आणि मुळात म्हणजे माझे आबा गेले, खरंच आबा गेले ते गेले, पण आई तीसुद्धा माझ्याशी इतकी इतकी वाईट का वागली असेल, का माझ्याशी इतकं खोटं बोलली असेल. एकतर माझे आबा गेल्याचं तिला सांगितलं नाही. मुळात म्हणजे ऋषी सरांच्या घरी राहिली इतके दिवस, तरी तिला मला भेटावंसं वाटलं नाही. माझ्या मनात किती आणि काय काय चाललं होतं, कसं नाही समजलं तिला. माझ्या इतक्या जवळ असूनही ती मला भेटू शकली नाही. खरंच आज खूप एकटं असल्यासारखं वाटतंय. इथे निंगी तिची समजूत काढू लागते, पण ती निंगीलाही ओरडते. पण असे निंगे, तुझं काय चाललंय? आणि मुळात म्हणजे तू माझ्या मागे मागे येऊ नको. आता प्रेक्षकांनो, बिचारी चिंगी खऱ्या आयुष्यातही अशी मैत्रीण असणे एखादी खूप गरजेची. कारण चिंगी प्रत्येक ठिकाणी ते कमळीच्या पाठीशी असते. खरंच या दोघींमधली मैत्री प्रेक्षकांना सुद्धा खूप जास्त आवडते.
आणि पर्सनली मलासुद्धा ह्या दोघींमधली मैत्री खूप छान आहे. प्रत्येक वेळेस एकमेकींच्या पाठीशी उभे असतात. आणि आत्तासुद्धा चिंगी आणि कमळी या दोघी जरी गावी असल्या तरी निंगी मात्र अजिबात इकडे कमळीची पाठ सोडत नाही. प्रत्येक दुःखात सुखात तिच्यासोबत असते. मुळात म्हणजे ऋषीने तर काय कमळीला मनातलं सगळं सांगून टाकले आता. कारण कमळीला सांगत असतो की कमळी खरंच गं, म्हणजे मी ना तुझ्याशिवाय नाही राहू शकत आता. आणि मुळात म्हणजे हे सगळं तुझं एकटीचं नाही राहिलं आता. मुळात माझ्या मनात जे चाललं आहे ना ते तुला सांगतो. माझ्या मनात खरंच तुझ्याबद्दल काय आहे मला नाही समजत. पण तुझ्याशिवाय मी माझं आयुष्य इमॅजिनच नाही करू शकत. ऋषी तिला इतक्या वेळा सगळं मनातलं सांगत असतो. पण कमळी खरंच सध्या तर दुःखात आहे ठीक आहे, पण अशीही ती मात्र ऋषीला अजिबात भाव देत नाही. बिचारा ऋषी तिच्यासाठी किती आणि काय काय करतोय. इकडे कमळीच्या मनातही नकळतपणे त्याच्याबद्दल प्रेम आहे, पण ती मात्र तिच्या मनाला तसा आवरही घालते. खरंच आपल्याला फक्त आणि फक्त अभ्यासावरती फोकस करायला हवं आहे. आपण कशासाठी आलो इकडे. आणि मुळात म्हणजे तिला जाणवलं तरीही ती असं काही सत्यात उतरवत नाही. आता प्रेक्षकांनो, ऋषीने तर त्याच्या मनातलं सगळं इकडे कमळीला सांगून टाकले. आणि हे सगळं दृश्य मात्र ह्या अनिकाने सगळं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं असतं. त्यांचं बोलणं, त्यांचे फोटोज, कशा पद्धतीने आता इकडे ऋषी तिच्या मागे मागे फिरतोय, ती जिकडे जाईन तिकडेच तिच्या मागे असतोय, हे सगळं अनिकाने त्याचे व्हिडिओज काढले आहेत. आणि थेट आता ती नयनताराला पाठवायचं ठरवते. आता इथे मात्र ज्यावेळेस हे सगळं नयनतारा बघणार आहे तेव्हा नयनतारा काय मोठी ॲक्शन घेणार आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत असेल. कारण नयनताराचा राग तेही कमळीवर तो किती विचित्र प्रकारचा आहे. त्यामुळे खरंच नयनतारा खूप डेंजर प्रकारे सगळा द्वेष मात्र कमळीलाच देऊ शकते. आता आता हे सगळं ऋषी त्याच्या मर्जीने करतोय, पण तरीही नयनताराला प्रचंड राग येतो. कारण तिला हे सगळं खूप विचित्र वाटतंय. आणि मुळात म्हणजे एवढी मोठी मीटिंग सोडून त्या गावच्या पोरीच्या मागे पाठी फिरतोय. खरंच हे कितपत योग्य आहे. आणि ऋषी त्याला कधी समजणार आहे ती एक गावातली सर्वसाधारण मुलगी, आपलं काय स्टेटस आहे आणि तो काय करतोय. आता प्रेक्षकांनो, इकडे नयनतारा काय मोठा निर्णय घेणार आहे ना हे मात्र खूपच धमाकेदार असणार आहे. आणि पुढे दुसरीकडे तो म्हणजे राजनच्या मनात खूप जास्त प्रश्न चाललेले आहेत. काय करू काय नको. खरंच मी जाऊ का गावी. म्हणजे नक्की कमळीच्या आभा वारलेत. आणि आपल्यालाही तेव्हा आपण जो फोटो बघितलेला तेव्हा तेही गेलेलेच होते. मग नक्की आत्ता वारले आहेत की तेव्हाच. आणि कमळीला आत्ता समजले नक्की काय गडबड आहे. या सगळ्यांमुळे प्रेक्षकांनो आता मात्र खूप मोठा प्रश्न उभा राहिला आहे, ते म्हणजे राजनच्या समोर. अन्नपूर्णा आजी त्या म्हणत असतात, अरे राजन, खरंच कमळीच्या आयुष्यात सध्या खूप जास्त दुःख आहे रे. खरंच म्हणजे तिचे आबा गेलेत ना त्यामुळे ती खूप सॅड झालेली. आता मात्र राजन म्हणत असतो, आई खरंच मी जाऊ का गं कमळीकडे. मला एक कुठेतरी मनातनं एक वेगळीच फिलिंग्स येते. आणि खरंच मला वाटतं तिला भेटावंसं, तिचं दुःख जाणून घ्यावंसं. आणि इतके दिवस अगदी ती मला माझ्या लेकीसारखी होती आणि इथून पुढेही माझ्या लेकीसारखीच असणार आहे. तिने आपल्यासाठी किती आणि काय काय केलं आहे. यातच अन्नपूर्णाही आता त्याला जा म्हणून सांगते. म्हणते, राजन जा बाळा, जा तू कमळीकडे, माझे ना नाही. आणि इथलं टेन्शन अजिबात घेऊ नकोस. आता प्रेक्षकांनो, इथे मात्र राजन थेट काहीही न सांगता कमळीच्या गावी येणार आहे. त्याला ऋषी तर भेटतोच, तेही अशा अवतारात. ऋषी मात्र सगळा घडलेला प्रकार सांगतो. आणि मग काय, थेट आता कमळीच्या घरी घेऊन जातो. तर समोर काय प्रेक्षकांनो, समोरचं दृश्य बघून तर राजनच्याही पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण गौरी, कमळी, निंगी आणि हा ऋषी आणि राजन सगळे आता समोरासमोर आलेले असतात. त्यामुळे मात्र त्याला समजत नाही काय बोलू काय नको. कारण कमळी आणि यांची मुलगी आणि ही कमळीची आई, कसं शक्य आहे. गौरी तू इथे, अगं काय चाललं आहे. आणि कमळी, खरंच कमळी इथे कशी. आणि कमळीच्या आबा नक्की कोण होते. आता जेव्हा या सगळ्यांचा सोक्षमोक्ष लागला आहे, सगळ्यांचं मात्र इथे आता राजनला एक सरासरी अंदाज आला आहे. म्हणजे आबा म्हणजे आपण फोटो पाहिला तेच आबा, कमळीचे आबा होते. आणि ही कमळीची आई, खरंच हे कसं शक्य आहे. म्हणजे इतक्या दिवस आपण आपल्या मुलीची वाट बघत होतो, आपल्या गौरीची, ते याच गावात इथे होते. आपल्याला कसं नाही समजलं. आणि ते मात्र राजन आता इकडे कमळीला आणि सरूला एकत्र पाहून तोंडालाच हात लावतोय. तुम्ही माझ्या डोळ्यासमोर इथेच होतात आणि कमळी, मी तुला कसं ओळखू शकले नाही.
कमळीला तर याचं काय म्हणजे काय समजत नाही, काय चाललं आहे नक्की. आणि राजन काका तुम्ही काय बोलताय, खरंच मला नाही समजत. आणि तेव्हा मात्र सरू आणि राजन दोघं एकमेकांकडे पाहू लागतात. इकडे सरूच्या आणि राजनच्या दोघांच्याही डोळ्यात एकमेकांबद्दल प्रेम दिसतं. आता प्रेक्षकांनो, याचमुळे राजन आणि सरू सगळा प्रकार आता कमळीला सांगणार का, आणि कशा पद्धतीने हे सगळं कशामुळे केलं, या सगळ्यामागचं मास्टर माइंड कोण आहे नक्की, आणि हे आम्हाला करावं लागलं तेही भूतकाळातल्या काही काही घटनांमुळे सगळं आता राजनला समजणार आहे. आणि त्यावेळी मात्र पुढे आता नक्की काय ट्विस्ट येणार आहे. राजन खरंच आता सरूला आणि कमळीला मुंबईला घेऊन जाणार का, आणि पुढे पुढे नक्की आता इकडे कामिनीचे तिचे मात्र दिवस भरणार आहेत. कशा पद्धतीने तिला आता ती उलटी गंती सुरू होणार आहे हे पाहायला खूपच मजा येणार आहे. खरंच तुम्हालाही वाटतंय ना या कामिनीला शिक्षा झालीच पाहिजे. तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल ना, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा हा रिस्पॉन्स कळवा. आणि असेच मालिकांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा.